अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर, काजू, टोमॅटो हे वाटण्यामध्ये भिजत घातलेले काजू. आता मसाला भाजून घेऊ. चालू करू. कढई तापायला ठेवू. तेल टाकू. काजू भाजून घेऊ पहिले. काजू काढून घेऊ. कांदा टाकू मसाल्यासाठी. थोडं मीठ टाकू. लसूण, अद्रक, मिरची. टोमॅटो टाकू. कोथिंबीर. काजू टाकू भिजवलेले. भाजी झाले. गॅस बंद करू. मसाला भाजले. नंतर आल्यावर वाटून घेऊ. मसाला थंड व्हायची वाट बघू. मसाला मिक्सरच्या भांड्यात टाकू वाटण्यासाठी. गॅस चालू करू. कढई तापायला ठेवली. तेल टाकू.
भाजी